नमस्कार, मी प्रज्ञा तेली. माझ्या चॅनलवर मी तुमचं स्वागत करते. मी आंबोळ्या करणार आहे, म्हणजे पोळ्या गोकुळाष्टमीसाठी, खास गोकुळाष्टमीसाठी. तर त्याचं प्रमाण दाखवते मी तुम्हाला कसं घेणार आहे ते. हे 1 किलो तांदूळ आहे. 1 किलो तांदळासाठी पाव किलो डाळ, हे पाव किलोचं माप आहे. 1 किलो तांदळासाठी पाव किलो डाळ, उडीद डाळ घेतली. आता मी एकत्र धुवून ठेवणार, कारण वाटताना आपण एकत्रच सगळं करणार, ते वेगळं वेगळं भिजत घालायची गरज नाही आहे. 1 किलो तांदळासाठी पाव किलो डाळ ही बरोबर परफेक्ट प्रमाण असतं. जर तुमचं 1 वाटी डाळ असेल तर 4 वाट्या तांदूळ, असं प्रमाण, म्हणजे त्याच्या चौपट तांदूळ घ्यायचे. जेवढे डाळ असेल ना त्याच्या चौपट तांदूळ घ्यायचे, आणि त्याचं असं प्रमाण आहे. आता मी हे तांदूळ आहे ना, आता स्वच्छ धुवून आणि भिजत घालणार आहे. स्वच्छ धुवून भिजत घालणार आहे. रात्रभर भिजत ठेवून सकाळी उठून हे वाटणार आहे. हे बघा, मी स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता मी असंच रात्रभर झाकून ठेवणार आहे. सकाळी उठून ते वाटणार आहे. आणि झाकून ठेवणार आहे आता, सकाळी वाटणार. रात्रभर भिजत ठेवलेले. आता हे ना मिक्सरला मी बारीक वाटून घेणार आहे, पूर्ण बारीक. पूर्ण बारीक करून घेणार आहे. आणि थोडा याच्यात मी भात घालणार आहे. यात थोडा भात वापरणार वाटणार भात. थोडा भात वापरणार. मी ते सगळं बारीक करून घेते, आणि बारीक वाटून घेतल्यावर तुम्हाला दाखवते. हे बघा, वाटून झालेलं आहे. आता ना मी थोडंसं खायचा सोडा टाकते, आणि हात स्वच्छ धुवून घ्यायचे आणि हातानेच फेटायचं, असं ढवून घ्यायचं हाताने. चांगलं नाही ना. आंबोळ्याच्या बरोबर काळ्या वाटाणे सांबार, आज गोकुळाष्टमी म्हणजे त्यात थोडं मीठ घालणार आहे. आणि आता हे मी कुकरला शिजवून घेणार आहे, 3 शिट्ट्या करून घेणार कुकरला. आणि त्याच्यासोबत मी भात पण लावणार आहे. वाटाणे मस्त शिजलेले आहे. हे बघा, चांगले शिजून घेतले. आधी मी काय करते, झेपलाची भाजी फोडणीला घालते. गॅस पेटवते, तेल ओतते, आणि ओली मिरची फोडणीला घालते. शेगलाच्या भाजी रेसिपी मी तुम्हाला पहिले दाखवली आहे. मिरची भाजायला द्यायची पहिली. कांदा घालते, कांदा भाजून घेते. तो कांदा भाजेपर्यंत मी हे ना चमच्याने बारीक करून घेतली. काळ्या वाटाण्याची आमटी करायची आहे ना, मिक्सरला नाही लावायची, अशी बारीक चमच्याने दाबून घ्यायची. भाजलंय, तुम्ही भाजी फोडणीला घालते. आणि ढवून घेते, त्यात मीठ घालते थोडं. ह्याच्यात झाकण नाही होतं, थोडं पाणी टाकण्याने शिजवून घ्या.
झाकण नाही राहायचं. ते शिजायला द्यायचं, बारीक गॅसवर शिजवायचं. इकडे मी कढईत तापत ठेवली आहे. तर काळ्या वाटाण्याची आमटी करायची आहे ना, म्हणजे या कढईमध्ये काळ्या वाटाण्याची आमटी बनवली. तेल तापत ठेवलंय, तेल तापायला देऊया. तापली आहे, मी कांदा घालते. कांदा चांगला भाजून घेणार आहे. कोथिंबीर टाकली थोडी फोडणीला. कांदा भाजलाय, थोडीशी ना किंचितशी हळद टाकली, जास्त नाही, किंचित टाकायची हळद. आणि मसाला, मालवणी मसाला. आणि पातळ होतायचं, फोडणी द्यायची. तर मी वाटाणे शिजताना मीठ घातलेलं ना, मग मी आधी मीठ नाही घालायचं, तर शिजताना मीठ टाकलं मी त्याच्यामध्ये. आता हे वाटप आहे, मालवणी वाटप. माझी रेसिपी, मालवणी वाटपाची रेसिपी ऑलरेडी अपलोड केलेली आहे. हे वाटप मी सगळं वाटून घेणार आहे. आता मी हे वाटप टाकते. आणि आपल्याला हवं तसं ना तसं पातळ ठेवायचं. अजून एका घट्ट आहे, अजून थोडं पातळ करायला पाहिजे. कारण पोळ्यांबरोबर खातात ना, मग ते पोळ्यांबरोबर थोडं आमची पातळ लागतं. कोथिंबीर टाकायची आणि याला कढी यायला द्यायची, चांगली उकळी काढायची, उकळी चांगली. आता यात पहिलं मीठ टाकलेलं आहे ना वाटणी शिजताना, मग आता थोडंसं टाकायचं मीठ, जास्त नाही टाकायचं. जास्त वाटत व्हायला उकळी यायला द्यायची. आणि इकडे मी भाजी ठेवली आहे ना गॅसवर, शिजत आली आहे. तर मी यातलं वाटप टाकते, शिजली आहे भाजी. वाटपला आपलं ओलं खोबरं टाकते, ओलं खोबरं. आणि भाजी धुवून देते, गॅस फास्ट करते. अरे भाजीची रेसिपी मी तुम्हाला पहिली दाखवलेली होती, सेम तशीच करायची. हे बघा,
बघा थोडंसं खोबरेल तेल टाकणार आहे. आणि ढवळून घ्यायचं. खोबरेल तेल टाकलं ना का चव चांगली येते. त्याला उकळी काढून घ्यायची. त्या भाजीतलं पाणी सगळं उकळून टाकायचं. आता गॅस बंद करते इकडचा आणि याला आता चांगली उकळी काढून घ्यायची. आता उकळी आली की तुम्हाला दाखवते. बघा कड आलेला आहे. आता मी याच्यात कोथिंबीर टाकते वरून थोडीशी. गॅस बंद करते आणि झाकून ठेवते. आता आपल्याला फक्त काय पोळ्या करायच्या माझ्या राहिल्या. त्या थोडं पीठ यायला पाहिजे. थोड्या वेळाने काढते पोळ्या दाखवते. बघा पीठ आलेलं आहे. बघा चांगलं वरती आलंय. आता मी ना कांदा पहिला काढून घेते आणि त्याला चांगलं ढवळून घ्यायचं. कसं आलंय ढवळून घ्यायचं. चांगलं असं ढवळून घ्यायचं, फेटून घ्यायचं. मला जेवढं पाहिजे ना तेवढंच मी पीठ काढून घेणार आहे भांड्यात. सगळ्यात मीठ एकदम नाही घालायचं. व्हाईट कलर घेतलाय. मीठ घालून घेते. मीठ घालून घेते. मीठ घालून चांगलं ढवळून घ्यायचं. मीठ घालून लावते. ते लावून द्यायचं आपल्याला बी. पोळी घालून आणि याच्यावर आता झाकण ठेवायचं. असं नाही शेकायला द्यायचं. ते चेक करते. थोडं शेकायला द्यायचं. काढायचे आणि पलटी मारायची याला. हे बघा काढून घेते. त्याला तेल लावते परत. आणि असं पसरून घ्यायचं गोल. झाकण ठेवायचं. लगेच शेकायला द्यायचं. हे बघा चेक करते. शेकायला द्यायचं.
मी काढून घेते. हे बघा, चांगली चिंबून भाजली आणि काढून घेते. ते चांगलं तेल लावून घ्यायचं मध्ये. हे बघा, मऊ लुसलुशीत एकदम. हे बघा, अशा प्रकारे मी सगळ्या असे आंबोळ्या करून घेणार आहे. हे बघा, मस्तपैकी झालेली आहे. आणि अशा सगळ्या मी आंबोळ्या अशाच प्रकारे करून घेणार आहे. एक तुम्हाला डोसा करून दाखवते त्याच पिठाचा. आणि बघा, मी तर ते नवीन घेतलेले पीठ मला वळसून दाखवले ना, तेच बिळ हे आहे. जे नवीन तवे घेतलेले ना, तुम्हाला मी सिझनिंग करून दाखवलेलं. आता याला शेकायला आहे. आता याच्यावरून तेल लावायचं. भाजायला द्यायचं. तो ब्राऊन झाला पाहिजे. हा भाजलाय. त्याला आता साईडवर अजून थोडं मी शेकायला घेते. या साईडने या साईडने गेल्यानंतर साईडला सरकून घेते, जरा शेकायला घेते. इथून स्वतःहून उचललाय. ते स्वतःहून इथे अजून स्वतःहून शेकलंय झालंय. इथे जर त्याला आग लागत नव्हती ना, मग पण मस्त वरती बघा कुरकुरीत डोसा तयार झालाय. हे बघा, माझ्या पोळ्या करून झाल्या. हे बघा, पोळ्या करून झाल्या. सॉफ्ट एकदम. मी आता थोड्या वेळा उद्या बाकीचं पीठ ठेवून देणार, नंतर करा जेव्हा सकाळी नाश्त्याला. बाकी पोळ्या करून झाल्या. आता मी गॅस बंद करते. हे बघा, मस्त शेकलाय. गॅस बंद केला. मी केलेल्या पोळ्या, काळ्या वाटाण सांबार आणि शेगलाची भाजी कसं वाटते, मला कशी वाटते मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यासमोर घेऊन येत राहील. आणि प्लीज मला सपोर्ट करा. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.